नमस्ते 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 सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता जरा या व्हिडिओचं जरा मी इंट्रोडक्शन देतो. ह्या व्हिडिओमध्ये ना मी 3 व्हिडिओ क्लब केलेले आहेत. पहिला व्हिडिओ म्हणजे मी आपण सुरुवातीला व्हिडिओ कॉल केला होता बघ दिलला, पण तो रेंज नसल्यामुळे व्यवस्थित दिसत नव्हता. तर तो जेवढं चांगला दिसत होता तेवढे 2 मिनिटाचा तो व्हिडिओ टाकलेला आहे. आणि जरा काहीतरी रेसिपी पण हवी ना व्हिडिओजमध्ये, तर आम्ही आमची थोडी फॅमिलीची बडबड टाकली. म्हणजे अबी, बाबे, मम्मी, मावशी, मी हे सर्व जे बडबड करत होतो. आम्ही पुऱ्या घेतल्या. कसल्या पुऱ्या केल्या होत्या मम्मी? ते पुऱ्या श्रीखंड पुरी केली होती आम्ही टरटरून. ते पण तुम्ही व्हिडिओ पहा. नमस्ते. आज आम्ही पुऱ्या आणि श्रीखंड करतोय. पुऱ्या करतोय आणि श्रीखंडावर खायचे आहे. पण पुऱ्या बनवतो कोण आहे? बनवतो आम्ही सर्वच बनवतोय, पण आज बाबे आहे ना फ्राय करून दाखवणार आहे. हे पण दाखवणार आहे. अभि पण दाखवणार आहे. मी सॉरी अभिचं नाव नाही घेतलं. इट्स ओके. ट्रक मधून आल्यावरती बघा. झालेच नाही आणला मी मोठी 2 ट्रक आले वरून लोड. वरून काय आणू? पण रवी धारा नाही. हे फुगले बघ, आलं दाखव पटकन. अरे वा, बघ कसे झाले त्या. बाबे कसे फुगल्या या? अभिसारखे. बाबेच्या गाल्यासारखे. हा बरोबर, बाय बरोबर बोलले आन्सर. बाय बरोबर बोलली. अभिनय केल्या पुढे टर्टर राऊंड फुगलेत त्या बोलतो तो. फुगलेत ना, नाही बघ मला कसे टरटर फुगलेत आहे. बघ अभि, रेसिपी इझी नाही. बाबेने बघ कसे 2 टाकले, 2 फुगले बघ टर्टरवरून. ए अभि तूच काय? त्याला एक पद्धत दाखवायची आहे मला. कसली? पोलपाटावर कसे छोटे येतात. आपल्याला जर पटापटा मोठे करायचे असेल ना, परातीत आपण पीठ मळतो ना, तशीच परात धुवून स्वच्छ घ्यायची आणि हे परातीवर अशी लाटायची. पराती खाली एक फंडा टाकायचा सर, म्हणजे हलणार नाही, चालणार नाही. हे बघ, आणि मग मोठे मोठे होतात परातवर, मग ते पटकन होतात 5-6 असे. आता ह्याच्यात बघा, आता ना मी पण सांगू शकतो. ह्याच्यात ना बाबेने कोणती बनवली आहे, आता अभिने कोणती बनवली आहे. हा आता फुगले ते माझे. हा फुगले बघ बघ, ते बाजू कोचल ती नाही फुगली आहे. फुगली आहे. बाजू को मचल आता आले केलं. अरे बाबू बघ काय आलं? कशा फुगले टर्टर बघ कशा फुगले टर्टर. अरे वा, फुगवले. बघ कसे फुगले? टर्टर. अभि युट्यूबवर फेमस व्हायला टर्टर रोड. तिथे माझे लाटून झालेले आहे. हा आता पाय बघ, तिथे तळून आहे ना, तिने बघ ताटात कसे भरले प्लेट मध्ये. बघूया तरी. बघ बघ, आणि हे अभिन तळलेले आहेत ना. हा बघा त्याच्यावर फुगलेले आहेत अभिचे पुऱ्या. चला जेवायला चला. हा बघ. चला. यावेळी सगळं ताटा वेडा करतो जरा पाणी बिणी आण. ठेव एकत्र. यावे काय झाला? पाणी बिणी आण जरा. अरे हे अभिचं. हे नाक्या. कोण? आमची इकडे पुरी आणि श्रीखंड रेसिपी बाबेने बनवली, एकदम रेडी आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आमची माणसं कशी वाटली, आमची फॅमिली कशी वाटली, रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि घंटी वाजवा. हां, ती पहिली वाजवा. नाही तर भावशी ओरडायची पाहिजे. लपडी नको. हे बघा आमची ही ती बघा आमची दिलू. बाबू कुठे आहे माझी? बाबू दिलू कुठे आहे माझी? दिलू. दिल. आवाज मोठा कर, आवाज मोठा. हे बघा आमची दिल. दोघा दिल बघा आमची. घासते, आवाज ऐकल्यावर तिला आवाज समजते ना मम्मी. हा. घासते ना तिकडे तिकडे. दिलू. दिलला दाखवा. पुअर कनेक्शन. असं आम्ही दिलला बघतो.
ते बघ दिल. म्हणजे काका पण दिसले असतील तुम्हाला. हा काकांचे केस कापड झाली आता. लाईट चालू आहे का लाईट? ते कसे छोटे मुलं आहेत ना, त्यांना व्हिडिओ काढता येत नाही व्हिडिओ मम्मीला. काढता येत नाही. ए बघ दिलू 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 माझी बाबू बसली आहे. बसले माझी बाबू. अरे रे रे कुठे आहे बाबू कुठे आहे माझी बाबू कुठे आहे? बघते बघ दिलू. आम्हाला पण आमच्या दिलची खूप आठवण येते खूप है ना आठवण मम्मी? येते. दिलू दिलू तो छोटा मुलगा आहे ना, त्याला व्हिडिओ नाही काढायला. रेंज मध्ये तू रेंज मध्ये नाही का? तू बाहेर ये जरा. मी रेंज मध्ये आहे. बघूया जरा, नाही तर तू नसेल रेंज मध्ये कट होते. त्यांच्या मोबाईलला रेंज नसला तर. खाली बाहेर बघ. हा बस उभी राहा इकडे. दिलू ती हो बाई. तुझं काम- दिल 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 दिलू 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 आवाज ऐकते ती. कान उभे केले कान. दिलू रेंज नाही ना. आता इथे बघ आपले नेबर आहेत पाठचे, त्यांनी व्हिडिओ दाखवला दिलचा, पाठवलाय बघ. बघ तसं नाही, सरळ पकड. दिल बसली आहे. दिलू दिल नाही दिल आवाज नाही जाणार तुझा. व्हिडिओ आहे, दिल आवाज नाही ना. व्हिडिओ रेकॉर्डेड आहे. अरे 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 रे दिलू दिलू. क्यूट दिसते ना एकदम. आमची दिलू एकदम क्यूट आहे. बघा कशी बसलेली असते घरामध्ये. हुशार आहे आमची दिलू. हे बघ एक्सप्रेशन बघ अभि तिचे. अरे अरे डोळे बघ, डोळे बघ. डोळे बघायला तेच बोललो ते. हा व्हिडिओ मस्त वाटेल बघायला तुला, है ना? हा. ताईला पण पाठवायला हवा, है ना? ताई बघेल तर कमेंट करेल. ताई खुश होईल एकदम. दिलला सर्व खाणं पिणं सर्व आम्ही इकडनं सोय केलेली आहे. त्या 50-100 रुपयाची मच्छी त्यांना मम्मी महिन्याची वाटली. हे दिवसाचं आहे ना? दिवसाच आहे. म्हणजे- त्याला माहिती आहे दिलला किती मोठा बांगडा एक खाते. म्हणजे वाराला तिला तेवढे वाराला पैसे तिला खर्च पाहिजेच असतं. तेवढे पैसे आम्ही खर्च करतो. त्यावरून तिला आता 2 पॅकेट कॅट फूड मागवले, हा 1,500 हजारावाले. बरोबर ना? बरोबर. ती बघते, ते बाबू आहेत ना तिकडे. आणि ते काका एकदम सांभाळतात तिला एकदम. काकांची पण चांगली सोय केलेली आहे. काकांना पण आम्ही पैसे पाठवतो, बरोबर ना? हा सर्व सामान आणि भरलेलं सामान घरी भरलेलं आहे. रेसिपीला जेवढं आमच्या लागायचं ना सर्व तिकडे घर भरलेलं आहे. तेल तांदूळ गहू सर्व भरलेले आहेत. 3-4 माणसं खातील एवढं घरी भरलेलं आहे ना मी. आहे. हो भरपूर भरलेला आहे. किती दिवसांनी बघते दिलूला. है ना? किती मस्त वाटतंय बघायला. मस्त. अरे आमची शाणी दिलू आहे ती. ते बाबू लोकांच्याकडे बघते ती. तुम्ही विचार करा, आम्हाला बाहेरच्या प्राण्यांवर एवढं प्रेम आहे, तर आमच्या दिलवर तर आम्ही पूर्ण, मी तर लॉकडाऊनचे रूल्स पण तोडू शकतो दिलसाठी. हा म्हणजे तिला काय, म्हणजे असं पण बाहेर नाही यायला, आहे ना? हा. तोडणार नाही मी रूल्स, पण एवढं सांगतो, एवढी लिमिट क्रॉस करू शकतो आम्ही दिलसाठी. तेव्हा तू गेला नाही दिलला घेऊन. मग हा बघा दिल पोटावर दिसला ना आता. आमची दिल बघा किती शाणी दिल आहे. कसं वाटलं हा व्हिडिओ बघून? ह्याच्यात स्पष्ट दिसली ना दिल. स्पष्ट दिसली. बाकी आता तुम्ही सर्वांनी दिलला बघा. व्हिडिओ कॉल मध्ये कशी एवढी दिसत नव्हती ती. हा एवढी नाही दिसत. लास्ट टाइम पण व्हिडिओ कॉल केला होता तेव्हा एवढी दिसली नाही ती ना. हा एवढी नाही दिसली. आमच्या निमित्ताने तुम्हाला पण आमची दिल बघायला मिळाली मम्मी, है ना? हा कसं वाटलं तुला व्हिडिओ? मस्त वाटलं. आज किती दिवसांनी बघितली दिलला. 2-3 दिवस बघितलं पण स्पष्ट दिसत नव्हती ती. आज स्पष्ट नाही दिसत होती, पण आज आम्ही त्यांना व्हिडिओ तिचा स्पेशल व्हिडिओ करायला सांगितला तिकडे. आता हाच म्हणून ते आम्हाला पूर्ण दिसली. आता हाच व्हिडिओ ताईला पण पाठवतो. हा. आपण सर्वांनी बघितला ना, तर ताईला पण बघू दे. येत असेल तुम्हाला आवाज. मला तुम्हाला अजून एक विचारायचं आहे. आता तुम्हीच मला सांगा की तुम्हाला कोणते व्हिडिओ हवेत. आता तर आम्ही दोघं घरी एकटेच आहोत. लॉकडाऊन झालं तसे सर्व फॅमिली मेंबर्स आपापल्या घरी गेले, बरोबर ना? तुम्हाला हे विचारायचं आहे, आता तुम्हाला कोणती सिरीज बघायची? आमच्या फॅमिलीची गडबड, म्हणजे सर्व फॅमिली होती बघ घरी, मम्मी आपल्या, तुझ्या सर्व मावशी सर्व भाभी सर्व होते, ती एक सिरीज आहे.
आणि दुसरी सिरीज म्हणजे आपण आजीच्या घरी गेलो होतो ना, आजी आणि आत्याच्या घरी, त्यांचे काही व्हिडिओ क्लिप्स माझ्याकडे आहेत. तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला सर्वात आधी काय बघायचं आहे, म्हणजे तसं मी एडिट करेल आणि तसं मी रिलीज करेल. तुमचे कमेंट्स मी वाचेल की तुम्हाला आजीची सिरीज बघायची आहे, आजी आणि आत्याची सिरीज बघायची त्यांच्या घरची, किंवा आपल्या घरी फॅमिली, म्हणजे ते पण फॅमिलीज आहेत, हे पण फॅमिलीज आहेत, पण तुम्हाला कोणती सिरीज बघायची ती मला सांगा, म्हणजे तसं मी एडिट करेल आणि तशी व्हिडिओ रिलीज करेल. आणि तुम्ही सर्व असेच व्हिडिओ बघत राहा, आम्हाला सपोर्ट करत राहा, आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवत राहू, आम्ही तुम्हाला असंच एंटरटेन करत राहू, आमची तुम्हाला फॅमिली दाखवत राहू. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा आणि घंटी पण वाजवा. आणि एकदाच वाजवायची घंटी, ती सारखी वाजवते. सारखी नाही वाजवायची. हां, लाईक पण एकदाच करायचं असतं.